वेंगुर्ला तालुक्यातील मातोण येथील स्वयंभू व जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रीदेवी सातेरी देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव रविवारी 26 नोव्हेंबरला उत्साहात संपन्न झाला। यावेळी भाविकांनी संपूर्ण दिवसभर निर्जळी उपवास धरत मंदिराभोवती लोटांगण घालून नवस फेडलाय। आई तुझा महिमा गाजतो कोकण भूमीत, आई तुझा महिमा गाजतो कोकण भूमीत। आई माझी माऊली निघाली बसून पालखीत, आई माझी माऊली निघाली बसून पालखीत। मातोण येथील ग्रामदेवता श्रीदेवी सातेरीची ही जत्रा लोटांगणाची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे। श्रीदेवी सातेरीचा जत्रोत्सव कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला होतो। जत्रोत्सवा दिवशी सकाळपासूनच ओट्या भरणं, नवस फेडणं आदी कार्यक्रम संपन्न झाले। जत्रोत्सवानिमित्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई व फुलांची सजावट करण्यात आली होती। या जत्रेसाठी जिल्ह्यासहित मुंबई येथील चाकरमान्यांनी तसंच गोवा, पुणे, कर्नाटक व विविध भागातून भाविकांनी उपस्थित राहत देवी सातेरीचं दर्शन घेतलं। तसंच जत्रोत्सवाला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा संपर्क प्रमुख शैलेश परब यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहत आई सातेरीचं दर्शन घेतलं। यानंतर रात्री 8 वाजता सवाद्य तरंग देवतांसहित देवीच्या उत्सवमूर्तीचं मंदिरात आगमन झाल्यानंतर रात्री 11 वाजता संपूर्ण दिवसभर निर्जळी उपवास असलेल्या हजारो भाविकांनी मंदिराभोवती लोटांगण घालून आपला नवस फेडला। लोटांगण पाठोपाठ पालखी सोहळा संपन्न झाला। आई मी रंगलो दंगलो तुझ्याच भक्तीत, आई मी रंगलो दंगलो तुझ्याच भक्तीत। तर यानंतर गावातील दशावतारी नाट्यमंडळाचा नाट्यप्रयोग संपन्न होऊन या जत्रोत्सवाची सांगता झाली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।